कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. नवरात्री निमित्त कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्ह आणि दैनिक कोकणसातच्या वतीने महिलांसाठी खेळ पैठणीचा हा खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. बिल्बर्ट प्रॉपर्टी प्रायोजित आणि कॅमलिन सहप्रायोजित हा कार्यक्रम होतोय. कणकवलीतल्या नाटळमधील गांगो माऊली मंदिरात 20 ऑक्टोबरला हा कार्यक्रम पार पडला. संजना सावंत, शरवी नार्वेकर, समीक्षा घाडेगावकर मानकरी ठरल्यात. नवरात्री निमित्त कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्ह आणि दैनिक कोकणसातच्या वतीने महिलांसाठी खेळ पैठणीचा हा खास कार्यक्रम सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेल्या निसर्गरम्य नाटळ गावात पार पडला. बिल्बर्ट प्रॉपर्टी प्रायोजित आणि कॅमलिन सहप्रायोजित तर कैलासवासी सौ अपर्णा अनिल सावंत, खांदारवाडी नाटळ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गांगो माऊली मंदिर नाटळ यांच्या विशेष सहकार्याने याचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या खेळ पैठणीला मिळाला. हटके खेळ आणि गमती जमती यामुळे एकच धमाल उडाली. पैठणीसाठीची चुरस उत्तरोत्तर वाढत गेली. 70 वर्षांच्या आजींचा सहभाग कौतुकाचा विषय ठरला. पहिल्या क्रमांकासाठी बाजी मारली संजना सावंत यांनी. त्यांना सुंदर पैठणी आणि प्रमाणपत्र देत कोकणसात लाईव्हच्या संपादिका दिव्यानी वरसकर यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. दुसरा क्रमांक पटकावलेल्या शरवी नार्वेकर यांनी पैठणी आणि प्रमाणपत्र देत ग्रामसेवा संघाच्या अध्यक्षा कविता सावंत यांनी सन्मानित केलं. तिसऱ्या क्रमांकाच्या विजेत्या समीक्षा घाडेगावकर यांनाही पैठणी आणि प्रमाणपत्र देत कोकणसात लाईव्हच्या अँकर जुली पांगम यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. कोकणसात लाईव्हच्या संपादक दिव्यानी वरसकर यांनी सहभागी आणि ग्रामसेवा संघाच्या अध्यक्षा कविता सावंत यांच्या विशेष सहकार्यासाठी आभार मानले. त्यावेळी कणकवली करस्पॉन्डंट मुंबई टुडे, IT हेड विजय झुरी, अनिकेत नार्वेकर, कॅमेरामन प्रसाद कदम, साहिल बागवे उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल.